उत्पादकात्म्यायोनी स्वजन भेट प्रेमानी उत्पदिलेल्या स्वामानी दे दिव्य कृपा भरोनी सांत्वन करता मनती परात्पराची ही देणगी जीवधरा अग्ने प्रीती आज्ञासंबंधीची रुठी. आजची मिसा सामुदायिक हेतूसाठी अर्पण केलेली आहे. या सर्व हेतूसाठी प्रभूकडे विशेष प्रार्थना करूया. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. प्रभू तुम्हा बरोबर असो. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, आज ख्रिस्त सभा देऊळमाता पवित्र त्रैक्याचा रविवार साजरा करत आहे. पवित्र त्रैक्यामध्ये 3 व्यक्ती, पिता परमेश्वर यांना जगाची निर्मिती केली, पुत्र येशू ख्रिस्त यांना जगाचं तारण केलं आणि पवित्र आत्मा आपणाबरोबर सदोदित आहे. ह्या त्रैक्यरूपी एकच देवाला आपण भजतो, तो आपला विश्वास आहे. हा विश्वास आपला अधिक मजबूत व्हावा म्हणून आम्ही सर प्रार्थना करत असताना आपल्या पापांची आठवण करूया आणि परमेश्वर पित्याकडे क्षमा मागू. सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ व तुम्हा बंधुभगिनीजवळ मी कबूल करतो, कल्पनांनी, शब्दांनी, कृत्यानी व हयगईनं मी फार पापे केली आहे. हा माझा अपराध, हा माझा अपराध, हा माझा फार मोठा अपराध. म्हणून कुमारी पवित्र मरिया, सर्व देवदूत व साधुसंत यांना व तुम्हा बंधुभगिनींना विनंती करतो की माझ्यासाठी आपल्या परमेश्वराजवळ प्रार्थना करा. सर्वसमर्थ परमेश्वरावर दया करू व आमच्या पापांची क्षमापण आम्हाला सार्वकालिक जीवनाकडे देवो. प्रभू दयाळा दया करा, प्रभू दयाळा दया करा, ख्रिस्त दयाळा दया करा, ख्रिस्त दयाळा दया करा, प्रभू दयाळा दया करा, प्रभू दयाळा दया करा. परमईशाला स्वर्गांत गौरव, सजनना देवो शांती देवो. आम्ही तव स्तुती करीतो रे देवा, धन्यवाद नाव देतो सदा. भजन पूजन करीतो रे सेवा, महिमा उगाव मुखे निता. प्रभो देव पीज, प्रभो परमेश, विश्वेच्या स्वर्गेश शक्तिशाली. नमो मान तरुणवंत, तुझी भगवंत थोर जगी. प्रभु जगदीश, प्रभु येशू ख्रिस्त, एकुलता सुता गुणवंत. जनक नंदन वर्ष पोखर, प्रभु दुःखहार परमेश. जयचा सागर जग पापहर, दया मावरी कालीश्वर. पतित पावन जग पापहारी, प्रार्थना स्वीकारी अनाथाची. बैसला पित्याच्या उजव्या हातासी, तुझी अविनाशी दया करी. परम पित्याच्या वसे ऐश्वर्यांत, परम पवित्र आत्म्याचा. परम पवित्र तुझी प्रभुवर, तुझी एका थोर येशू ख्रिस्ता. परम ईशाला स्वर्गांत गौरव, स्वजनांना देवो शांती देवो, स्वजनांना देवो शांती देवो. आपण प्रार्थना करूया. हे सरसमर्थ बापा, आम्हाला सत्याचं दर्शन घडवण्यासाठी आपला पुत्र व आम्हाला पवित्र करण्यासाठी आपला पवित्र आत्मा तू आम्हामध्ये पाठवलास. त्यांच्याद्वारे तुझ्या जीवनाचा दिव्य रहस्य आम्हाला कळून येतं.
तुझ्यावरील श्रद्धा प्रकट करून व त्याप्रमाणे आचरण करून तुझी 3 व्यक्ती स्वरूप एक परमेश्वर म्हणून भक्ती करण्यात आम्हाला सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. निर्गम ह्या पुस्तकातून घेतलेले वाचन. मोशेनं सकाळीच उठून 2 दगडी पाट्या आपल्या हातात घेतल्या आणि परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे तो सिनाय पर्वतावर चढून गेला. तेव्हा परमेश्वर मेघातून उतरला आणि तिथे त्याच्यापाशी उभा राहिला. परमेश्वरानं त्याच्या समोर जाताना अशी घोषणा केली, परमेश्वरा दयाळू आणि कृपाळू देव, मंद क्रोध, दयेचा व सत्याचा सागर. तेव्हा मोशेनं त्वरा करून भूमीपर्यंत लवून नमन केले आणि तो म्हणाला, हे प्रभू, तुझी माझ्यावर कृपादृष्टी झाली असेल तर प्रभूनं आमच्या बरोबर चालावे. ते लोक ताठ मानेचे आहेत हे खरे, तरी आमचा अन्याय आणि पाप त्यांची क्षमा कर आणि आम्हाला आपले वचन समजून आमचा अंगीकार कर. हा प्रभूचा शब्द आहे. आपला प्रतिसाद असेल, सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. हे प्रभू, आमच्या पूर्वजांच्या देवा, तू धन्य आहेस. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. तुझे वैभवशाली आणि पवित्र नाव धन्य. त्याची मोठी स्तुती आणि सर्व काळ प्रशंसा हो. प्रतिसाद. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. तुझ्या पवित्र वैभवाच्या मंदिरामध्ये तू धन्य. त्याची वाखाणणी हो. त्याचा वैभव सर्व काळ पसरो. प्रतिसाद. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. तुझ्या राज्याच्या सिंहासनात दृढ असणाऱ्या तू धन्य. तुझी वाखाणणी आणि सर्व काळ प्रशंसा हो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. गर्तेतही दृष्टी टाकणाऱ्या तू धन्य. तुझी स्तुती आणि सर्व काळ प्रशंसा हो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. आकाश मंडलातील तू धन्य. सर्व काळ तुझी गीते गायली जाऊ आणि प्रशंसा हो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणं योग्य आहे. घेतलेले वाचन. बंधुजन हो, आता इतकेच म्हणतो, तुमचे कल्याण असो, तुम्हाला पूर्णता लाभो, समाधान मिळो, तुम्ही एकचित्त व्हा, शांतीने राहा, म्हणजे प्रीतीचा व शांतीचा देव तुम्हा बरोबर राहील. पवित्र चुंबन घेऊन एकमेकांना सलाम करा. सर्व पवित्र जन तुम्हाला सलाम सांगतात. प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, देवाची प्रीती आणि पवित्र आत्म्याची सहभागिता तुम्हा सर्वांसह असो. हा प्रभूचा शब्द आहे. हालेलुया, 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 हालेलुया. प्रभुदेव जो आहे, जो होता आणि जो येणार आहे, त्या पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव. हालेलुया, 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 हालेलुया. प्रभू तुम्हा बरोबर असो. संत योहानाच्या शुभ वर्तमानामधून घेतलेले वाचन. येशू निकोदेमास म्हणाला, देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. देवाने आपल्या पुत्राला जगाचा न्यायनिवाडा करण्यासाठी नव्हे, तर त्याच्याद्वारे जगाचं तारण व्हावं म्हणून पाठवले. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्यावर न्यायनिवाड्याचा प्रसंग येत नाही. जो विश्वास ठेवत नाही त्याचा न्यायनिवाडा होऊन चुकला आहे.
कारण त्यानं देवाच्या एकुलत्या एक पुत्राच्या नावावर विश्वास ठेवला नाही. प्रभूचे हे शुभ वर्तमान. ख्रिस्ताने जमलेल्या माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, आज ख्रिस्त सभा देऊळमाता पवित्र त्रैक्याचा सण साजरा करत आहे. आपणा सर्व सणाच्या शुभेच्छा. त्रैक्य एक आहे. आपणाला तीन देव नाही, तर तीन व्यक्ती मिळून एकच देव आहे असे आपण म्हणत असतो. हे त्रैक्य म्हणजे एकच स्वभाव असलेला देव. ह्या दैवी व्यक्तीमध्ये देव विभागलेला नाही, तर प्रत्येक व्यक्ती पूर्ण देव आहे. देवानं जगाची निर्मिती केली, तो पिता परमेश्वर आहे. तसेच परमेश्वर पुत्राने जगाचं तारण केलं, तो पुत्र आहे. परमेश्वर आत्म्यानं जगाला मार्गदर्शन केलं आणि तो करीत आहे, तो पवित्र आत्मा आहे. तिघे मिळून एकच देव आहे. परमेश्वर एक आहे, परंतु एकटा नाही. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ही दैवी व्यक्तीचं दर्शन घडवणारी केवळ नावं नाही, तर खरोखर तीन व्यक्ती आहेत. पिता पुत्र पिता नाही किंवा पिता पुत्र नाही, आणि पवित्र आत्मा सुद्धा पिता किंवा पुत्र नाही. त्यांच्या उगमातच त्यांचं वेगळंपण दडलेलं आहे. पुत्र पित्यापासून आणि पवित्र आत्मा त्या दोघांपासून निघतो. हे दैवी ऐक्य म्हणजेच त्रैक्य होय. ह्या त्रैक्य रूपी वचनावर, देवावर आज आपण चिंतन करत आहोत. ख्रिस्ताने जमलेल्या माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, आज देव प्रेम आहे ह्या विषयावर आपण चिंतन करूया. पण आजची तिन्ही वाचन देवाच्या प्रेमाची भाषा आपल्याला शिकवत आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो, तसंच तो माझ्यावर देखील प्रेम करत आहे. देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्यानं स्वपुत्राला ह्या जगात पाठवले. त्याच्या एकुलत्या एका पुत्राला जगात पाठवताना त्यानं स्वतःकडे काहीच ठेवलं नाही. तो संपूर्णपणे रिक्त झाला. संत पॉल रोमकरात पत्रात म्हणत आहे, त्यानं स्वतःच्या पुत्रात राखून न ठेवता त्याला आपल्या स्वतःकरता समर्पित केले. आज आपण देवाचा सण साजरा करत आहोत. देवाच्या प्रेमाचा सण साजरा करत आहोत. आजचा हा पवित्र त्रैक्याचा सण प्रिय बंधुभगिनींनो, आपणास आठवण करून देतो की त्रैक्य म्हणजे बौद्धिक पातळीवरचं जीवन नाही. त्रैक्य म्हणजे एखाद्या तत्वावर आधारलेलं जीवन नाही, तर दैवी प्रेमाचं जीवन आहे. आणि ते प्रत्येक माणसानं जगायला हवं. एके दिवशी एक सुशिक्षित व्यक्ती एका गुरु महाराजांकडे येते आणि त्या गुरु महाराजाला ती प्रश्न करते की तुम्ही मला देव दाखवू शकाल का? त्यावेळेला ते गुरु महाराज त्या व्यक्तीला घेऊन त्या तलावाकडे जातात. दोघेही पाण्यात उतरतात आणि गुरु महाराज त्या व्यक्तीचं डोकं काही वेळ पाण्यात बुडवून ठेवतात. त्याला खूप गुदमरल्यासारखं होतं. तो तडफडू लागतो. तेव्हा गुरुजी त्याला पाण्यातून बाहेर काढतात आणि विचारतात, तुला आता कसं वाटतं? आणि तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, पाण्यामध्ये असताना, पाण्यात डोकं माझं तुम्ही बुडवलं असताना मला वाटलं मी मेलो. माझ्या मुखातून त्यावेळेस शब्द बाहेर पडले, देवा मला वाचव. श्वासोच्छवासासाठी मी गोंधळलेलो. पण मला आता कळलं की देव कोण आहे. मला देव भेटला. ख्रिस्तात जमलेल्या माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, पवित्र त्रैक्य म्हणजे देवाचं प्रेम यावर चिंतन करत असताना आज दोन मुद्दे मी तुमच्या समोर ठेवत आहे की पवित्र त्रैक्याचा सण म्हणजे देवाचा सण आहे. आपणापैकी कोणीही देवाला पाहिलं नाही आहे. देव एक रहस्य आहे. फक्त प्रभू येशू ख्रिस्ताने देवाला पाहिलं आहे. आपण स्वतः देवापर्यंत पोहोचू शकत नाही. ख्रिस्तच आपल्याला देव कोण आहे हे प्रकट करू शकतो. परमेश्वर दयाळू आहे. परमेश्वर
क्षमाशील आहे, देव प्रेम आहे, तो आपणासाठी ख्रिस्तामध्ये रिक्त झाला, देव मानव झाला, आपणामध्ये राहिला असं आपण गात असतो. ख्रिस्त देवाच्या उजवीकडे बसलेला आहे, त्याने आपल्याला अनाथ सोडलं नाही आहे. त्याने जाताना आपल्याला सांगितलेलं आहे की मी तुम्हाला अनाथ सोडणार नाही, तर पवित्र आत्मा तुम्हाला देईल. पवित्र आत्माच्या रूपात परमेश्वर आपल्या बरोबर आहे. तिथेच आपल्याला पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा याचा अनुभव येतो. म्हणून पवित्र त्रैक्याचा सण म्हणजे देवाचा सण आहे. दुसरा मुद्दा तुमच्या समोर ठेवत आहे की मानव हा देवाचा प्रवक्ता आहे. ज्यावेळेला आपण बाप्तिस्म घेतो त्यावेळेला आपल्या कपाळावरती तेल लावण्यात येतं आणि त्यावेळेला आपण 3 पदक घेतो. त्यामध्ये एक म्हणजे देवाचं प्रवक्ता पद, संदेष्टा पद. एक राजा म्हणून आपण त्या ठिकाणी असतो. एका शाळेत मुलांना शिक्षकाला प्रश्न केला, देवाला पाहण्यासाठी मी काय केलं पाहिजे? शिक्षकाने उत्तर दिलं, आकाशातील तारे पाहण्यासाठी तू रात्रीच्या वेळी घराबाहेर पडतोस ना? मुलांनी उत्तर दिलं, हो. पक्ष्यांचा मधुर आवाज ऐकण्यासाठी तू जंगलात किंवा एखाद्या झाडाखाली जाऊन पक्षी वरती आहे त्याचा आवाज ऐकतो ना? तो मधुर आवाज तुला आवडतो ना? तुला देवाला पाहायचं असेल, देवाला भेटायचं असेल तर रस्त्यावर उतर. तुला माणसं भेटतील आणि त्यामध्ये तुला देव भेटेल. होय प्रिय बंधू भगिनींनो, आपणापैकी प्रत्येक जण त्या टीचरची, त्या शिक्षकाची स्तुती करा, त्याचं अभिनंदन करा. खूप सुंदर त्यांनी विद्यार्थ्याला उत्तर दिलं म्हणून. पण आपण दररोजच्या जीवनामध्ये देवाला भेटण्यासाठी प्रयत्न करतो का? आपल्याला देवाला पाहायचं असेल तर, देव अनुभवायचं असेल तर आपल्याला आपल्या स्वार्थी स्वभावातून बाहेर पडावं लागेल. आपल्या संकुचित वृत्तीमधून आपल्याला बाहेर पडावं लागेल आणि आपल्याला समाजाकडे वळावं लागेल. प्रत्येक व्यक्ती ही देवाची प्रतिमा आहे. देवाप्रमाणे त्या व्यक्तीवर आपल्याला प्रेम करावं लागेल, त्याला समजून घ्यावं लागेल, तरच आपल्याला देव तिथे भेटू शकेल. आज आपण पवित्र त्रैक्याचा सण साजरा करतो. देव कोण आहे हे चिंता करावं. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा त्रैक्यरूपी एकच देव आहे. ख्रिस्त म्हणतो, ज्यानं मला पाहिलं त्यानं पित्याला पाहिलं आहे. आणि जो देवाचं वचन पाळतो तो पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने चालतो, कारण तेथे देवाच्या प्रेमाचा उगम होतो. कारण हा त्रैक्यरूपी देव एकच देव आहे. त्याच्यामध्ये प्रेम सामावलेलं आहे, त्याच्यामध्ये दया सामावलेली आहे, त्याच्यामध्ये क्षमा सामावलेली आहे. ज्यावेळेला आपण या त्रैक्यरूपी देवावर विश्वास ठेवणार त्यावेळेला आपल्या हृदयातून हेच प्रेम, हीच दया, क्षमा, इतरस्त त्याचा धरा वाहणार. आज पवित्र त्रैक्याचा सण साजरा करत असताना प्रभूकडे तीच कृपा मागूया. सर्वांना पवित्र त्रैक्य सणाच्या शुभेच्छा. गॉड ब्लेस यू ऑल. आपण त्या परमेश्वर आपली श्रद्धा एकत्र प्रगट करूया. स्वर्ग आणि पृथ्वी यांचं उत्पन्न करता सर्वसमर्थ परमेश्वर पिता यावर माझा विश्वास आहे आणि त्याचा एकुलता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त यावरही माझा विश्वास आहे. तो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भ पावला, कुमारी मरेपास जन्मला, पोंती पिलाताच्या अंमलाखाली त्याने दुःख बघितले, त्याला क्रूसावर खिळे तो मरण पावला. विनंत्या आपलं उत्तर गायनात असेल. ऐक प्रार्थना प्रभु देवा. पोप फ्रान्सिस, आर्चबिशप फेलिक्स मचाडो, सर्व फादर सिस्टर्स यांना देवकार्य करण्यात पवित्र त्रैक्याचं सामर्थ्य लाभावं म्हणून आपण प्रार्थना करूया. ऐक प्रार्थना प्रभु देवा. आज आपण पवित्र त्रैक्याचा सण साजरा करत आहोत. आपल्या कुटुंबात, गावात पवित्र त्रैक्यातील ऐक्य असावं म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. ऐक प्रार्थना प्रभु देवा. करोना व्हायरसमुळे अनेक लोक आजारी आहेत. हा व्हायरस नष्ट व्हावा. गावात अनेक लोक आजारी आहेत, त्यांना चांगलं आरोग्य मिळावं म्हणून आपण प्रार्थना करूया. ऐक प्रार्थना प्रभु देवा. जगभर करोना व्हायरसमुळे लोक भयभीत झालेले आहेत. आपल्या देशात डॉक्टर्स, नर्सेस, पोलीस दल
त्याचप्रमाणे आपलं सरकार सर्वांना सबळ करण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्यांना यश यावं म्हणून आपण प्रभूकडे प्रार्थना करूया. ऐक प्रार्थना प्रभू देवा. यावर्षी चांगला पाऊस पडावा, पुरापासून सर्वांचं रक्षण व्हावं म्हणून आपण प्रार्थना करूया. ऐक प्रार्थना प्रभू देवा. आजच्या मिसाचे हेतू, आपल्या मनातील हेतू प्रभूला सांगूया. हे स्वर्गीय पित्या, तुझ्या लोकांच्या या जीवनातील अनेक गरजांची तुला जाणीव आहे. तुझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांच्या प्रार्थना ऐक आणि त्यांचा स्वीकार कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. अर्पण. आपलं उत्तर असेल, परमेश्वर सदैव सुवंदित असो. हे विश्वाच्या परमेश्वरा, तू सुवंदित आहे. तुझ्याच कृपेतून भाकर घेऊन तुला अर्पण करीत आहोत. पृथ्वीने उपजवलेले मानवाच्या सक्रमाचे फळ आम्हासाठी जीवनदायी भाग अर्पण. परमेश्वर सदैव सुवंदित असो. ते विश्वाच्या परमेश्वरा, तू सुवंदित आहे. तुझ्याच कृपेतून हा द्राक्षरस घेऊन तुला अर्पण करीत आहोत. पृथ्वीने उपजवलेले मानवाच्या सक्रमाचे फळ आम्हासाठी जीवनदायी प्याला बनव. परमेश्वर सदैव सुवंदित असो. बंधुभगिनींनो, आपले बलिदान सर्वसमर्थ पित्याला मान्य होय म्हणून प्रार्थना करा. हे प्रभू, आमच्या परमेश्वरा, ही दान पवित्र कर आणि त्यांच्याद्वारे पूर्ण दान म्हणून आमचा स्वीकार कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. प्रभू तुम्हाबरोबर असो. तुमचे अंतःकरण प्रभूकडे लावा. प्रभू आमचा परमेश्वर याचे आभार मानूया. हे पवित्र पित्या, सर्वसमर्थ सनातन परमेश्वरा, आम्ही तुझे नित्य सर्वत्र आभार मानावे योग्य आणि तारणदायक आहे. पवित्र त्रैक्याच्या रहस्यावरील आमची श्रद्धा आम्ही मोठ्या आनंदाने प्रगट करतो. देवतत्व एकच असलेले असे हे तीन व्यक्तींचं ऐक्य आहे. तुझा एकुलता पुत्र व पवित्र आत्मा यांच्याबरोबर तू एकमेव परमेश्वर आहे. तुझे वैभव हे तुझ्या पुत्राचे व पवित्र आत्म्याचे वैभव म्हणून तू प्रकट केले आहे. श्रेष्ठतेमध्ये समतुल्य अशा तीन व्यक्तींची एकच ऐश्वर्य, एकच प्रभू व एकच परमेश्वर म्हणून तुझ्या शाश्वत गौरवाद्वारे अखंड आराधना करणं उचित आहे. म्हणूनच पित्या, स्वर्गीय दरबारातील दुर्गणाबरोबर आम्ही सुद्धा तुझे निरंतर गुणगान गातो. पवित्र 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 प्रभू, सर्वसमर्थ परमेश्वर, स्वर्ग आणि पृथ्वी तुझ्या वैभवानं भरलेली आहे. परम स्वर्गात जय जयकार. प्रभूच्या नावाने येत आहे तू धन्य. परम स्वर्गात जय जयकार. प्रभू, तू खरोखर पवित्र आहे. सर्व पवित्रता तू उगम आहे. ही दानं पवित्र करण्यासाठी तुझा आत्मा यांच्यावर येऊ. ही दानं आमच्यासाठी आमच्या प्रभू ख्रिस्ताचे शरीर व रक्त बनव. स्वइच्छेने स्वीकारले आपल्या दुःख सणापूर्वी त्यांना भाकर घेतली. तुझे आभार मानले आणि ती भाकर मोडून आपल्या शिष्यांना देत म्हटली, तुम्ही सर्वजण ही घ्या आणि खा. हे माझे शरीर आहे, हे तुमच्यासाठी अर्पले जाते. भोजन झाल्यानंतर त्याने प्याला घेतला. पुन्हा तुझे आभार मानले आणि तो प्याला आपल्या शिष्यांना देत म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या व ह्यामधून प्या. हा माझ्या रक्ताचा प्याला आहे, नव्या
व शाश्वत कराराचे रक्त आहे तुमच्या व साऱ्या मानवांच्या पाप क्षमेसाठी सांगण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा. भक्तगणांनो करूया आपुल्या श्रद्धेचा उच्चार. मरणांतून प्रभू येशू उठला, येईल जगती पुन्हा भेटिला, श्रद्धेचा या पुनरुच्चार. त्याच्या मरणाच्या व पुनरुत्थानाच्या स्मरणार्थ हे पित्या आम्ही तुला हे जीवनदायी भाकरवा तारदायक प्याला अर्पण करतो. तुझ्या समोर राहण्यास व तुझी सेवा करण्यास आम्हाला पात्र केल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. ख्रिस्ताचं शरीर व रक्त सेवन करणारे आम्ही सर्व पवित्र आत्म्याच्या कृपेने एक व्हावे असे आम्ही विनवितो. प्रभू, सर्व जगभर पसरलेल्या तुझ्या ख्रिस्त सभेची आठवण कर. आमचे परमगुरू फ्रान्सिस, आमचे महागुरू फेलिक्स व इतर सर्व धर्मगुरू यांच्यासह आमच्या तुझ्या प्रेमात तू उत्तर वाढ कर. मरणांतून पुन्हा उठण्याच्या आशेने ख्रिस्ताठाई विश्रांती पावलेल्या आमच्या बंधुभगिनीची तू आठवण कर. त्यांना ख्रिस्त वाचले तर लोकांना तुझे दिव्यदर्शन घडू दे. आम्हा सर्वांवर दया कर. देवमाता धन्यकुमारी मरिया, तिचा पती संत योसेफ चा प्रेषित व जगाच्या आरंभापासूनच्या तुझ्या सर्व संतांसह आम्हाला शाश्वत जीवनाचे वाटेकरी कर. त्यांच्या बरोबर आम्ही तुझी स्तुती करावी व आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे तुझा गौरव गावा म्हणून प्रभू तू आम्हाला कृपा दे. ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तासह, ख्रिस्ताठाई पवित्र आत्म्याच्या ऐक्यातील समर्थ पित्या तू सन्मान बघावं सदा सर्वदा हो आमेन. प्रभूने शिकवलेली प्रार्थना आपण एकत्र बोलूया. आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जाऊ, तुझे राज्य येऊ, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. आमची दररोजची भाकर आज आम्हाला दे, जसे आम्ही आमच्या अपराध करण्यास क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधांची क्षमा कर. आणि मला मोहात पडू नको, पण वाईटापासून आम्हाला सोड. हे प्रभू, सर्व वाईटापासून आमचं संरक्षण कर. या जीवनात तू आम्हाला शांती दे. आमच्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुण्य येण्याची व शाश्वत जीवनाची आशेने वाट पाहत असता आमच्या ज्या दयेच्या साह्यानं पापापासून दूर राहावे व सर्व संकटापासून सुरक्षित असावे. हे प्रभू येशू ख्रिस्त, तू आपल्या प्रेषितास म्हणाला, मी तुम्हासाठी शांती राखून ठेवतो, मी माझी शांती तुम्हाला देतो. म्हणून आमच्या पापाकडे पाहू नको, तर तुझ्या ख्रिस्त सभेच्या श्रद्धेकडे पाह आणि आम्हाला तुझ्या स्वर्गीय राज्यातील शांती वाईके देण्याची कृपा कर. तुम्ही ती दिव्य असून सदा सर्वदा राज्य करतोस. प्रभूची शांती तुम्हा बरोबर सदा असो. आणि प्रभूची शांती आपण एकमेकांना देऊया. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराचे पोकरा तो आम्हाला दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराचे पोकरा तो आम्हाला दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराचे पोकरा तो आम्हाला दया कर. जगाची पापे दूर करणाऱ्या परमेश्वराचे पोकरा तो आम्हाला शांती दे. हे पहा, जगाची पाप हरण करणारा देवाचा पोटू या ख्रिस्ताच्या सेवनात सहभागी झालेले आपण सारे धन्य. हे प्रभू, तुझा स्वीकार करण्यास शब्द मात्र बोल. आपण प्रार्थना करूया. हे परमेश्वर, तीन व्यक्ती एकमेव सनातन परमेश्वर म्हणून तुझी आम्ही उपासना करतो. आमची श्रद्धा व साक्रामेंट स्वीकृती यामुळे आम्हाला मानसिक आणि शारीरिक आरोग्य लाभावं
म्हणून सहाय्य कर. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे करतो. प्रभू तुम्हा बरोबर असो. आणि सर्वशक्तिमान परमेश्वर पिता पुत्र आणि पवित्र आत्मा आपणा सर्वांना आशीर्वाद देवो. ख्रिस्ताच्या शांतीने जा. हालेलुया हालेलुया. देवाचे आभार मानूया. हालेलुया हालेलुया. अंतिम गीत जा ख्रिस्ताच्या शांतीनं. गीत क्रमांक 165. जा ख्रिस्ताच्या शांतीने सेवा प्रभूची नित्य करा. उघड्या शांतीने हर्ष प्रभूचा जयश करा. जा ख्रिस्ताच्या शांतीने सेवा